विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये पाहू आपण फिफ्थ मॅथमॅटिक्स अँगल, टाइप्स ऑफ अँगल, कंपोनंट ऑफ अँगल अँड पॅरलल अँड परपेंडिक्युलर लाईन. तर या व्हिडिओमध्ये आपण कोण, कोणाचे वेगवेगळी अंग किंवा घटक, त्याचबरोबर समांतर रेषा आणि लंब रेषा हा भाग पाहूयात लगेच. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये पाहूया आपण अँगल्स. अँगल्स म्हणजेच कोण. तर यामधील जे काही महत्त्वाचे पॉईंट आहेत, द मेन कन्सेप्ट, टाईप ऑफ अँगल, ड्रॉईंग अँगल, मेजरिंग अँगल, पॅरलल लाईन, परपेंडिक्युलर लाईन अँड द प्रॉब्लेम सेट 24, 25 अँड 26, ऑल प्रॉब्लेम्स आर सॉल्व्ड इन दिस व्हिडिओ. सो लेट स्टार्ट द टाईप्स ऑफ अँगल. एज जनरली इन प्रिवियस इयर वी हॅव लर्न द अँगल अँड इट्स टाईप. सो जस्ट रिकॉग्नाइज इट, म्हणजे आपण यापूर्वीच्या इयत्तेमध्ये हे ऑलरेडी पाहिलेलं आहे. तर फक्त आपल्याला आठवणीत आणायचं आहे की दिलेला अँगल कोणत्या प्रकारचा आहे. लुक ॲट दिस अँगल. हिअर द अँगल इज गिवन. विच टाईप ऑफ दिस अँगल? सो यू इजिली से दॅट दिस इज अ राईट अँगल ट्रँगल or right angle. Then next, which type of this angle? And lastly, which type of this angle? So it's known as acute angle. And next, third one is obtuse angle. यालाच मराठीमध्ये जर आपण पाहिलं, राईट अँगल म्हणजेच काटकोन. त्यानंतर ॲक्यूट अँगल म्हणजेच लघुकोन. ऑप्टिस अँगल म्हणजेच विशाल कोण. तर ही माहिती आपण पाहिलेली आहे. आणि या माहितीमध्ये या कोणाचं नाव कसं वाचायचं किंवा कोणाचे कोणते भाग आहेत हा पण आपण भाग समजून घेणार आहोत. तर आपल्याला ऑलरेडी हे माहिती आहे, राईट अँगल, ॲक्यूट अँगल अँड ऑप्टिस अँगल. देन पार्ट ऑफ अँगल ऑर कॉम्पोनंट ऑफ अँगल, नेम ऑफ अँगल. तर याच्यामध्ये आपणास कॉम्पोनंट ऑफ अँगल, नेम ऑफ अँगल हे पाहायचं आहे. सपोज वी हॅव टू ड्रॉ अ अँगल, त्या ठिकाणी आपण हा एक कोण काढलेला आहे, याला आपण नाव देऊयात ए बी सी. तर लक्षात ठेवा, या ठिकाणी याचं नेम ऑफ अँगल जर लिहायचं असेल, नेम ऑफ अँगल, म्हणजेच कोणाचे नाव. तर या ठिकाणी कोणाचे नाव आपण असं लिहू शकतो, अँगल ए बी सी, ए बी सी अँड अँगल सी बी ए, अँगल ए बी सी, ए बी सी अँड अँगल बी सी बी ए, ऑर इन सिंगल लेटर अँगल बी. मीन्स दिस अँगल इज रीड एज अँगल ए बी सी, अँगल सी बी ए ऑर अँगल बी. म्हणजे कोणत्याही कोणाचं आपण तीन प्रकारे नाव लिहू शकतो. ते म्हणजे कोण ए बी सी, कोण सी बी ए आणि कोण बी. तर हे लक्षात ठेवा. त्यानंतर कोणाचा शिरोबिंदू, व्हर्टेक्स. त्यालाच आपण कोणाचा शिरोबिंदू असं म्हणतो.
तर कोणाचा शिरोबिंदू म्हणजे हा जो आहे कोण याला आपण वर्टेक्स असं म्हणतो, तर या ठिकाणी आहे बी। त्यानंतर कोणाच्या बाजू, आर्म्स ऑफ एन अँगल, नेक्स्ट पॉइंट आर्म ऑफ एन अँगल, त्यालाच मराठीमध्ये कोणाच्या बाजू असं म्हणतात, कोणाच्या बाजू। तर या आकृतीमध्ये हा जो कोण ज्या दोन साईडमुळे तयार झालेला आहे, ज्या दोन बाजूमुळे हा कोण तयार झालेला आहे, ही एक बाजू म्हणजेच बी सी आणि ही दुसरी बाजू बी ए। सो दीज आर द कंपोनंट ऑफ अँगल, म्हणजे हे कोणाचे घटक आहेत, यामध्ये कोणाचं नाव आहे, वर्टेक्स आहे आणि आर्म्स ऑफ अँगल, कोणाची घटक आणि कोणाचे नाव। तर यावरच आधारित उदाहरण संग्रह 24 यामधील महत्त्वाची उदाहरणं पाहूयात। प्रॉब्लेम सेट 24, हियर थ्री डायग्राम आर गिवन। प्रॉब्लेम सेट 24 डायग्राम, नेम ऑफ अँगल, वर्टेक्स, आर्म ऑफ एन अँगल। म्हणजे या ठिकाणी आपणास आकृती दिलेली आहे, कोणाचं नाव आपणास लिहायचं आहे, कोणाचा शिरोबिंदू लिहायचा आहे आणि कोणाच्या बाजू। तर या ठिकाणी जर पहिला ट्रायंगल पाहिला आपण, पहिला अँगल, तर या ठिकाणी जे कोणाचं नाव आहे, अँगल पी क्यू आर, पी क्यू आर किंवा अँगल आर क्यू पी, आर क्यू पी किंवा सिंगल लेटर जर लिहिले तर अँगल क्यू। त्यानंतर वर्टेक्स, कोणाचा शिरोबिंदू आहे हा क्यू, आर्म आहेत क्यू पी अँड क्यू आर। त्याच पद्धतीनं इन सेकंड डायग्राम, दुसऱ्या आकृतीमध्ये अँगल एल एम एन, एल एम एन, या ठिकाणी एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जो वर्टेक्स आहे तो मिडलला आला पाहिजे। अँगल एन एम एल ऑर अँगल एम, देन नेक्स्ट द वर्टेक्स एम अँड द आर्म एम एन अँड एम एल। देन नेक्स्ट डायग्राम, अँगल एस यू टी ऑर अँगल टी यू एस ऑर अँगल यू, वर्टेक्स यू अँड द आर्म यू एस अँड यू टी। इन दिस वे वी हॅव टू सॉल्व दिस प्रॉब्लेम सेट, प्रॉब्लेम सेट 24। नाउ द नेक्स्ट कन्सेप्ट, द प्रोटेक्टर, कोनमापकाची ओळख, मेजरिंग अँगल, कोण मोजणे। तर या ठिकाणी प्रोटेक्टर म्हणजे काय, आपल्या कंपासमध्ये हे जे साहित्य आपण पाहतो याला आपण मराठीमध्ये कोनमापक असं म्हणतो, मराठीमध्ये याला आपण कोनमापक असं म्हणतो, म्हणजे द प्रोटेक्टर याचा अर्थ हा आहे। प्रोटेक्टर म्हणजे काय असं जर कोणी विचारलं कंपासमध्ये, तर याला आपण प्रोटेक्टर म्हणतो, हे लक्षात ठेवा। इट्स यूज फॉर टू मेजर द अँगल ऑर टू ड्रॉ अ गिवन मेजरमेंट अँगल, म्हणजे याचा वापर आपल्याला कोण मापक किंवा कोण मापक याचं जे नाव आहे, कोण मापक म्हणजे हा कोण मापण्यासाठी उपयोग होतो किंवा कोण मोजण्यासाठी उपयोग होतो, मेजरिंग अँगल। तर मेजरिंग अँगल नेमकं याचा उपयोग कसा करायचा हे आपण समजून घेऊयात। लुक ॲट दिस टू डायग्राम, हियर द अँगल ए बी सी अँड हियर द अँगल पी क्यू आर, हाऊ टू मेजर इट। सो लेट्स लुक ॲट दिस ऑन द प्रोटेक्टर, हियर द इनसाइड 0, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, and 90, 100, 10, 110, 120, 130, 140, 150, 160, 170, and 180, सेम मेजरमेंट, आउटर साइड 0, 10, 20, 30, 40, and so on. सो फर्स्ट, वेन द फर्स्ट आर्म, लुक ॲट द डायरेक्शन ऑफ आर्म अँड पुट द ओरिजिन हियर,
तर या ठिकाणी पहा आपण हे शून्य जे आहे ते शून्यावर एक आर्म घेतलेला आहे, एक आर्म शून्यावर आला पाहिजे हे लक्षात ठेवा। आणि त्यानंतर दुसरा आर्म या ठिकाणी जिथे दिसतो आपणास, तर या ठिकाणी जर पाहिलं आपण तर याचं मेजरमेंट आहे 55। इथं आपणास लगेच लक्षात येईल पहा, टेन 20, 30, 40, 50 एंड हियर नेक्स्ट 5, 1, 2, 3, 4, 5 लाइन्स, सो इट्स मेजरमेंट 55। सो मेजर एंगल ए बी सी इज इक्वल टू 55, यालाच मराठीमध्ये माप कोण ए बी सी बरोबर 55° असं वाचलं जातं किंवा रीडिंग केली जाते। आता या ठिकाणी या कोणाचं मेजरमेंट करत असताना पुन्हा लक्षात ठेवा, एक आर्म 0 वर आला पाहिजे। तर या ठिकाणी जर आपण पाहिलं, सो दिस इज अ 30° अँगल अँड काउंट फ्रॉम 0, 10, 20, 30, सो दिस इज अ 30° अँगल पी क्यू आर, मेजर अँगल पी क्यू आर इज इक्वल टू 30°, यालाच आपण माप कोण पी क्यू आर बरोबर 30° असं लिहू शकतो। यानंतर पाहूया आपण नेक्स्ट, मेजरिंग अँगल कोण मोजणे। तर पहा मेजरिंग अँगल हा भाग आपण आताच पाहिलेला आहे, यावर आधारित जो प्रॅक्टिस सेट आहे 25 यामधील काही महत्वाचे प्रश्न आपण पाहून घेऊयात। तर या ठिकाणी आपल्याला 25 काही डायग्राम दिलेले आहेत, तर या डायग्राम मध्ये दिलेला माप किती अंशाचा आहे हे आपल्याला या ठिकाणी फाइंड आउट करायचं आहे। सो युजिंग प्रोटेक्टर किंवा कोन मापकाचा वापर करून पहिला कोन जर आपण या ठिकाणी काउंट केला, तर पहा या ठिकाणी पहिला कोन 40 अँड समथिंग, सो 44 or 45 मे बी। देन नेक्स्ट अँगल 120 or 125 हिअर। तर एक बाजू जी आहे त्या कोणाची ती शून्यावर आली पाहिजे हे कंपल्सरी लक्षात ठेवा, हा आहे 90°, वन आर मस्ट ऑन 0 लाईन अँड दिस इज ऑल्सो 90°। तर या पद्धतीनं आपण कोणताही कोण मोजू शकता आणि आपल्याला दिलेल्या मापाचा कोण सुद्धा काढता येतो। तर दिलेल्या मापाचा कोण कसा काढायचा हे आपण समजून घेऊयात। ड्रॉइंग अँड अँगल ऑफ गिवन मेजरमेंट, दिलेल्या मापाचा कोण काढणे, अतिशय सिंपल पद्धतीनं या ठिकाणी आपण समजून घेऊयात। सपोज फर्स्ट एक्झाम्पल 50°, सो युजिंग स्केल ड्रॉ अ लाईन ऑफ अँगल वन आर्म ऑर वन साईड then use a protector and put on the zero line, so here the zero measurement and on the 50 mark here and join it, this is a 50° angle। तर हा झाला 50° कोण। या ठिकाणी मी पेन न काढत आहे कारण तुम्हाला आकृतीमध्ये स्पष्ट दिसलं पाहिजे, तुम्ही या ठिकाणी पेन्सिलचा वापर करा, कोणतीही आकृती काढत असताना पेन्सिल वापरा, पेन्सिल वापरूनच आकृत्या काढा। या ठिकाणी आपणास फक्त स्पष्ट दिसावं यासाठी आपण या ठिकाणी ड्रॉ करतोय। त्यानंतर आपल्याला काढायचं आहे 130°, सो फर्स्ट वी हॅव ड्रॉ अ लाईन। तर आपण सुरुवातीला एक कोणाची बाजू काढून घेतो, या ठिकाणी एक कोणाची बाजू आपण काढून घेतलेली आहे। त्यानंतर पहा कोण मापक किंवा प्रोटेक्टरचा वापर करून या ठिकाणी आपण 0 ह्या लाईन स्टार्टिंगला इथं खूप महत्व आहे। पहा ही लाईन जिथं सुरुवात होते तिथं या ठिकाणी हे सरळ रेषा आलं पाहिजे आणि हे 0 लाईन अशी कंटिन्यू दिसली पाहिजे। आणि 130 आता मेजरमेंट करत असताना 0 पासून काउंट करूया, 0, 10, 20,
130, so mark here and draw a line. तर या पद्धतीने आपण सहज आणि सोप्या पद्धतीने अँगल ड्रॉ करू शकतो. यानंतर पाहूया आपण प्रॅक्टिस सेट 26. इन प्रॅक्टिस सेट 26 वी हॅव टू ड्रॉ सम अँगल्स. फर्स्ट 60 डिग्री. तर या ठिकाणी 60 डिग्री अँगल काढत असताना एक लाईन ड्रॉ करून घेऊयात आपण सुरुवातीला. त्यानंतर 120 साठी पण एक लाईन या ठिकाणी ड्रॉ करूयात ऑलरेडी. कोणाचं माप घेऊन 60 अंशाला खूण करूयात. तर तुम्ही या ठिकाणी सिस्पेन्शिलचाच वापर करा. सिस्पेन्शिलचा यूज करूनच ड्रॉ अँगल ड्रॉ करूयात. तर हे 60 आपण हे केलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी 120 मार्क ऑन 120 अँड देन जॉईन दिस. यानंतर पाहूया आपण नेक्स्ट क्वेश्चन. 90 डिग्री अँड 150. सो ड्रॉ अ फर्स्ट लाईन. And here for 150, पहा या ठिकाणी हे 90 अंश असते. तुम्हाला 90 अंशाला आपण खूण केलेले आहे. त्यानंतर या ठिकाणी 150, तर 150 या ठिकाणी आपण मार्क करूयात. आणि हे दोन्ही मार्क आपण जर या ठिकाणी जोडून घेतले नाईन्टी डिग्री 150 डिग्री. देन द नेक्स्ट 30 डिग्री 65 डिग्री अँड 45 डिग्री. तर या पद्धतीनं हे सर्व अँगल काढून घ्या. 30, 165 अँड 45. यामधला एक 45 आपण या ठिकाणी ड्रॉ करूयात. तर या ठिकाणी पहा 45 कसा ड्रॉ करायचा. इथून जर आपण काउंट केलं तर 10, 20, 30, 40 अँड 50 मध्ये या ठिकाणी ज्या स्मॉल लाईन आहेत 1, 2, 3, 4, 5. सो मार्क हिअर ऑन 45 अँड जॉईन दिस पॉईंट. सो दिस इज अ 45 डिग्री अँगल. तर हा आहे 45 अंशाचा कोन. देन नेक्स्ट पॅरलल लाईन अँड परपेंडिक्युलर लाईन. समांतर रेषा आणि लंब रेषा. तर समांतर रेषा आणि लंब रेषा हा जर भाग आपण पाहिला. पॅरलल लाईन अँड परपेंडिक्युलर लाईन, विच टाईप ऑफ लाईन इज कॉल्ड पॅरलल लाईन. तर वेगवेगळ्या आपण खिडक्यांच्या वगैरे तारा वगैरे पाहिल्या असतील रेल्वेचा रूळ काही प्रमाणामध्ये. तर किंवा वहीवरच्या ज्या रेषा आहेत त्या पॅरलल लाईनचं उदाहरण आहे. तर लक्षात ठेवा पॅरलल लाईन या ठिकाणी आपण लाईन ड्रॉ करूयात काही. दीज टाईप ऑफ लाईन्स आर कॉल्ड पॅरलल लाईन. तर या सरळ असतात, एकमेकीला छेदत नाहीत. सो
या प्रकारच्या जर रेषा असतील तर याला आपण समांतर रेषा असं म्हणतो, समांतर रेषा, यालाच इंग्लिश मध्ये पॅरलल लाईन असं म्हटलं जातं. तर पॅरलल लाईन ही कन्सेप्ट तुमच्या लक्षात आली असेल. त्यानंतर आपल्याला परपेंडिक्युलर लाईनची कन्सेप्ट पाहिजे आहे. तर परपेंडिक्युलर लाईन म्हणजे काय, तर आपण इंग्लिशमध्ये जे टी अक्षर काढतो त्यालाच, जिथं 90 अंशाचा कोन होतो त्याला आपण परपेंडिक्युलर लाईन असं म्हणतो. तर या ठिकाणी पहा, या लाईन जर अशा असतील तर याला आपण परपेंडिक्युलर लाईन असं म्हणतो. म्हणजे या ठिकाणी 90 डिग्रीचा अँगल होतो, 90 डिग्री अँगल. तर या दोन रेषांना आपण परपेंडिक्युलर अस लाईन असं म्हणतो, परपेंडिक्युलर लाईन. यालाच मराठीमध्ये लंब रेषा असं म्हणतात, लंब रेषा. तर यावर आधारित जो प्रॅक्टिस सेट आहे ते पण आपण समजून घेऊयात नेमकं काय आहे. तर प्रॅक्टिस सेट 27 यामध्ये पहिला प्रश्न आहे, परिसरात आढळणाऱ्या समांतर रेघांची दोन उदाहरणे सांगा. म्हणजे आपल्याला या ठिकाणी टू एक्झाम्पल ऑफ पॅरलल लाईन, समांतर रेषांची दोन उदाहरणे सांगायची आहेत. तर या ठिकाणी एक तुम्ही लिहू शकतात, लाईन इन नोटबुक. म्हणजे वहीमध्ये जे काही रेषा आहेत, वहीमध्ये ज्या रेषा असतात त्या समांतर रेषेच्या असतात. वहीतील रेषा. आणखी कुठं समांतर लाईन असतात, तर या ठिकाणी जर आपण विचार केला तर विंडो, विंडो बार, म्हणजे जे काही आपली खिडकीचे सळे असतात, खिडकी, तर त्या ठिकाणी सुद्धा या पॅरलल लाईन असतात. खिडकीच्या सळई म्हणजे या पद्धतीने असणाऱ्या ह्या सर्व पॅरलल लाईनची उदाहरणं आहेत. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, परिसरात आढळणाऱ्या लंब रेषांची दोन उदाहरणे सांगा. तर या ठिकाणी आपल्याला परपेंडिक्युलर लाईनची दोन उदाहरणं सांगायची आहेत, परपेंडिक्युलर लाईन. तर या ठिकाणी एक जनरल जर पाहिला आपण, तर कोणताही लाईटचा जो पोल असतो, लाईट पोल म्हणजेच विजेचा खांब, लाईटचा पोल, विजेचा खांब, हे परपेंडिक्युलर लाईनचं उदाहरण आहे. आता हा जमिनीशी परपेंडिक्युलर असतो हे लक्षात घ्या. त्यानंतर जे प्लस साईन असतं, प्लस साईन, अधिकचं जे चिन्ह असतं, जे डॉक्टरच्या गाडीवर वगैरे असं चिन्ह लिहिलेलं असतं, तर हे सुद्धा परपेंडिक्युलर लाईनचं एक्झाम्पल आहे. किंवा आणखी तुम्हाला काही उदाहरणं सापडली तर तुम्ही लिहू शकतात. यानंतर पाहूया आपण नेक्स्ट थर्ड क्वेश्चन. इन दिस थर्ड क्वेश्चन, खालील आकृती पहा व प्रत्येक आकृतीत दिलेल्या रेघा परस्परांना समांतर आहेत की लंब आहेत ते ठरवा व चौकटीत लिहा. सो द नेक्स्ट अँड लास्ट क्वेश्चन फ्रॉम दिस चॅप्टर, लुक ॲट द गिवन लाईन्स बिलो अँड राईट देज आर पॅरलल ऑर परपेंडिक्युलर. मीन्स द गिवन लाईन्स आर पॅरलल ऑर परपेंडिक्युलर, फाइंड आउट. ऑर सो द फर्स्ट लाईन इज गिवन एज पॅरलल लाईन, दीज टू लाईन्स आर पॅरलल, सो इट्स नोन एज पॅरलल लाईन. यालाच मराठीमध्ये आपण समांतर रेषा असं म्हणतो. दीज टू लाईन्स आर परपेंडिक्युलर लाईन. यालाच आपण लंब रेषा असं म्हणतो, लंब रेषा. देन नेक्स्ट पॅरलल लाईन,
म्हणजेच समांतर रेषा. देन नेक्स्ट, दीज टू आर पॅरलल लाईन. यालाच आपण समांतर रेषा असं म्हणतो. अँड देन नेक्स्ट परपेंडिक्युलर लाईन. म्हणजेच लंब रेषा. तर या पद्धतीनं सर्व प्रश्न अगदी सहज सोप्या पद्धतीने आपण या ठिकाणी समजून घेतलेले आहेत. यानंतर पाहूया नेक्स्ट चॅप्टर सर्कल लवकरच. धन्यवाद. थँक्यू. थँक्यू व्हेरी मच.